Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. मी संतोष माणगावकर. मी आता कुडाळ तालुक्यातनं झारापमधून आलेलो आहे. सकाळी 12:30 वाजता इकडे एंट्री केली. तिथून अजूनही यांनी टेस्ट वगैरे काही केलेली नाही. आता पोलिसांना जर विचारायला गेलं तर ते सांगतात आम्हाला विचारू नका, तुम्हाला ज्यांनी कोणी आणून सोडून गेले त्यांना विचारा. आता ते सोडून गेले त्यांच्या मी पाठी फिरायचं का इथे लाईनमध्ये राहायचं ते फक्त सांगा आम्हाला. आता आम्हाला सांगितलं की डॉक्टर इथे आलेले नाहीत, ते आले की विचारा. डॉक्टरांचा पण काही इथे पत्ता नाही. काउंटर मगाशी सांगितलं 8 वाजता खोलणार म्हणून, 8 वाजता पण खोललं ना. आता 9 वाजले, 1 तास झाला. अशी फालतूगिरी करतायत. असंच चाललेलं आहे सकाळपासून. आता इथे किती दिवस राहायचं आम्ही? 4 दिवस 5 दिवस राहायचं काय ते सांगा ना. तसं तर नाही तर कॉन्टॅक्ट करून आम्हाला बोलू, आम्ही तसं येतो, जातो आम्ही आमच्या रूमवरती. काही इश्यू नाही, आम्ही मालकाशी बोललोय तसं. नाही तसं काहीच सांगत नाही. मग इथं गोव्यात कामासाठी हा, इथे ग्लेनमार्कमध्ये मी असतो. इथे आता आम्हाला 8 वर्ष झाली. उदीक ना टॉयलेट ना कोणा बाबा उदकाच्या कोणाक जायला उदीक नाही काहीच ना. तुमका आता खंयच्यान हाडला? आमकां केरीसान हाडला. केरी आम्ही ड्रायव्हरूच क्वारंटाईन करपाक ना ना आम्ही भाडे घेऊन गेलो ड्रॉपाक. गेला हांव येयलो कितल्यांक 3 सुमार येयल्लो बाउंड्रीर. आता हाडला म्हाका. आजेलोमध्ये खूप गर्दी होती. अचानक लोक येले काय गर्दी जातलीच नाही. आम्ही जेन्ना डिसायड केला सगळ्यांच्यो स्वॉप काडपाचो म्हणल्या उपरांत 300 लोक वांगडा येयले. आमी ते 3 सेंटर्स आसा म्हणल्या उपरांत एक 4 वरां 5 वरां लोक उरतले.